पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। मान्य रवींद्र चव्हाण साहेबांना फोन केला आणि त्यांना सर्व हकीकत आम्ही सांगितली होती। तर त्याचे लगेच अनिल बडे साहेब जे इकडचे इंचार्ज आहेत त्यांच्यानी लगेच त्यांना सांगितलं की ह्या कामाची पद्धती सर्व विचारली आणि लगेच उद्यापासून काम करण्याचे त्यांना आदेश दिलेले आहेत आणि 8 दिवसात काम पुरं करण्याचे डांबरीकरण पुरं करून सर्व काम संपवल्यानंतर आपल्याला परत रिपोर्ट करा असे आदेश दिलेले आहेत। आणि जो कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही आहे 1.5 वर्ष तरी त्याला वर्क ऑर्डर देऊन त्याला ब्लॅक लिस्ट टाकायचे सर्व त्यांना आदेश बहाल केलेले आहेत। आणि ह्या कामाची जी काय पद्धती आहे ती पाहिजे तशी आम्हाला पण बोलले, तुम्हाला जे नगरपंचायतमध्ये लोकांना पाहिजे तसं तुम्ही काम करून घ्या असं पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी सांगितलेलं आहे। आपले रवींद्र चव्हाण साहेब आपले जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे बांधकाम मंत्री यांचा आम्ही नगरपंचायत मार्फत मी स्वतःहून त्यांना सर्व धन्यवाद देतो, कारण त्यांच्यानी आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न समजून आता तात्काळ उद्यापासून काम करण्याचं त्यांच्यानी ते आदेश दिले आहेत। त्यामुळे खरं त्यांचं अभिनंदन करतोय आणि त्यांचे खरंच मनापासून आभार व्यक्त करतोय। अशा नेत्यांबरोबर आम्ही काम करतोय याचं आम्हाला भाग्य म्हणून आम्ही समजतोय आणि उद्यापासून ह्या कामाची सुरुवात होणार आहे। हे फक्त रवींद्र चव्हाण साहेबांमुळे होणार आहे, हे फक्त मी त्यांचे म्हणून परत एकदा त्यांचे मी आभार व्यक्त करतोय। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।